एखाद्या वेळी पोहायला म्हणून स्विमिंग पूलमध्ये उतरण्याचा प्रसंग असो किंवा कॉमन चेंजिंग रूममध्ये कपडे बदलणं असो, काही पुरुषांना अशा वेळी कमालीचं संकोचल्यासारखं होतं. याचं कारण म्हणजे त्यांच्या छातीला स्तनांसारखा उभार आलेला असतो. इंग्रजीत या व्याधीला गायनेकोमॅस्टिया असं म्हणतात. पण बऱ्याच पुरुषांना गायनेकोमॅस्टिया ही कुठली व्याधी आहे आणि याच्यावर उपचार आहेत की ज्यानं ती कायमस्वरूपी बरी होऊ शकते हेच माहिती नसतं. त्यामुळेच गायनेकोमॅस्टिया म्हणजे काय, याचे सिम्पटम्स काय असतात, तसंच याच्यावरचे उपचार नेमके काय आहेत, तर या काहीशा दुर्लक्षित विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. त्यामुळे विषय जरी वेगळा वाटत असला तरी महत्त्वाचा आहे. त्यामुळे एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार. देहबंद पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर सलील पाटील. नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर. थँक्यू. डॉक्टर सलील यांच्याविषयी सांगायचं तर ते प्लास्टिक सर्जन आहेत, कॉस्मेटिक सर्जन आहेत आणि गेली अनेक वर्ष म्हणजे 15 वर्षांची त्यांची प्रॅक्टिस आहे आणि ते गायनेकोमॅस्टियावर नियमित उपचार हे करतायत. आणि डॉक्टर सलील हे क्रिसिलिस कॉस्मेटिक सर्जरी सेंटरचे फाउंडर डिरेक्टर आहेत. डॉक्टर, महत्त्वाचा विषय आहे खूप, त्यामुळे आपण लगेच गप्पांना सुरुवात करूया. गायनेकोमॅस्टियाविषयी जाणून घ्यायचंच आहे, पण त्याच्या आधी तुम्ही म्हणजे प्लास्टिक सर्जन पण आहात आणि कॉस्मेटिक सर्जन पण आहात, तर मुळात या दोन गोष्टींमध्ये काय फरक असतो? आणि प्लास्टिक सर्जन म्हणजे प्लास्टिक सर्जरीबद्दलही लोकांना अनेक कुतूहल असतं, सांगाल थोडक्यात? प्लास्टिक सर्जरी ही ॲक्च्युली खूपच मोठी ब्रांच म्हणू शकतो आपण. सर्जरीमध्ये आपण जनरल सर्जरी ऐकलं आहे किंवा आपण कार्डिॲक सर्जरी ऐकलं आहे, न्यूरो सर्जरी ब्रेनसाठी जे करतो ते आपण ऐकलं आहे. तशीच प्लास्टिक सर्जरी जी असते त्याचा उगम असा आहे की प्लास्टिकोस हा ग्रीक शब्द आहे. त्याचा अर्थ टू मोल्ड ऑर टू चेंज. त्याचा प्लास्टिक असा अर्थ नाही जे आपण नॉर्मली कन्सिडर करतो. सो टू चेंज समथिंग, काही लेट्स से की आपण शरीराची कुठली रचना बदलतो आहे किंवा कुठला तरी आपला अवयव जर लेट्स से इंजरीमध्ये किंवा ॲक्सिडेंटमध्ये जर जखमी झाला आहे किंवा कापला गेला तर तो आपण नवा बनवतो, रिकन्स्ट्रक्ट करतो आहे. तर तो मूळ सिद्धांत आहे प्लास्टिक सर्जरीचा. प्लास्टिक सर्जरीमध्ये एकतर कॅन्सर सर्जरीनंतर झालेले जे जखमा असतात त्यांना बरं करणे किंवा ॲक्सिडेंटनंतर मे बी आपल्या नसा किंवा आपले मसल्स जेव्हा काही इंजर होतात त्यांना बरं करणे, नर्व सर्जरीज किंवा बर्न्स, आपल्याला सगळं माहिती आहे की बर्न्स ट्रीट करायला स्पेशलिस्ट लागतो, हे पण सगळं प्लास्टिक सर्जरीमध्येच येतं. क्लेफ्ट लिप, क्लेफ्ट पॅलेट आपण जे बघतो की लिप स्प्लिट असतात किंवा टाळूला गॅप असते, बाकी जे असे ॲबनॉर्मॅलिटीज असतात या सगळ्यांना पण प्लास्टिक सर्जनच ट्रीट करतात. कॉस्मेटिक सर्जरी हा त्यातला एक भाग आहे. सो तुम्ही असं म्हणू शकता की प्लास्टिक सर्जरी हे एक स्पेशलायझेशन झालं आफ्टर जनरल सर्जरी आणि त्याच्यातलं आणखीन पुढचं स्पेशलायझेशन दॅट इज कॉस्मेटिक सर्जरी. तो एक भाग, जसं आपण म्हणतो की वॅस्क्युलर सर्जरी असेल एक भाग, बर्न सर्जरी एक भाग असेल, तसा एक कॉस्मेटिक सर्जरी आणखीन एक स्पेशालिटी ऑफ प्लास्टिक सर्जरी. सो येस, बाय ट्रेनिंग मी जनरल सर्जन, त्यानंतर मग प्लास्टिक सर्जन आणि नंतर कॉस्मेटिक सर्जन. सो असे माझे डिग्रीज किंवा स्पेशालिटीज आहेत. ही सुपर स्पेशालिटी आपण म्हणतो. येस, प्लास्टिक सर्जरी ही एक सुपर स्पेशालिटी आहे. येस, आणि त्यातला पुढचा एक आणखीन निश एरिया किंवा स्पेशल एरिया तो आहे कॉस्मेटिक सर्जरी. परफेक्ट. सो गायनेकोमॅस्टियावर आता आपण येऊया. सो इथनं सुरू करताना आपल्याला की गायनेकोमॅस्टिया म्हणजे काय, आणि जर एखाद्या पुरुषाची छाती पुढे आली असेल तर तो लगेच गायनेकोमॅस्टिया म्हणलं जातं का त्याला? गायनेकोमॅस्टिया भारतामध्ये किंवा आपण असं म्हणू शकतो की साऊथ एशिया या रिजनमध्ये खूप कॉमन आहे. ऑलमोस्ट आय वुड से 30% लोकांना कुठल्या ना कुठल्या तरी साईजचा गायनेकोमॅस्टिया अप टू 30% डेफिनेटली आपण म्हणू शकतो. काहींचा गायनेकोमॅस्टिया छोटा असतो, काहींचा मोठा असतो. या शब्दाचा सिम्पल अर्थ असा आहे की माणसांमध्ये छातीची साईज वाढलेली दिसणे, ब्रेस्टची साईज वाढलेली दिसणे, ह्याला गायनेकोमॅस्टिया म्हणतो आपण. ते पेनफुल असेल किंवा पेनलेस असेल किंवा त्याच्यामध्ये त्यांना दुसरा काही त्रास नसेल, फक्त साईज वाढलेला असेल, ह्याला आपण गायनेकोमॅस्टिया म्हणतो. बस. आता तुम्ही असं म्हटलं की प्रत्येक माणसाला ज्याची साईज थोडी वाढली छातीची गायनेकोमॅस्टिया आहे का? वेल, फार कमी लोकांना फक्त चरबी जास्त साठलेली असते चेस्टमध्ये, एस्पेशली जे खूप जास्त लठ्ठ असतात, खूप जास्त चरबी असते फुल बॉडीमध्ये, त्यांना कधीकधी आपण स्युडो गायनेकोमॅस्टिया आहे असं म्हणू शकतो. स्युडो गायनेकोमॅस्टिया म्हणजे फॉल्स गायनेकोमॅस्टिया, जिकडं ग्लँड खूपच छोटा आहे आणि बाकी मेनली चरबी एक्स्ट्रा तिकडं साठलेली आहे. पण माझ्या प्रॅक्टिसमध्ये आत्तापर्यंत स्युडो गायनेकोमॅस्टियाचं प्रमाण खूप कमी आहे. जनरली जेव्हा छाती थोडी साईज वाढलेली असते त्याच्यामध्ये ग्लँड किंवा ग्रंथी जी असते त्याचा कंपोनंट हमखास असतो. सो ट्रीटमेंट त्याप्रमाणे आपल्याला टेलरमेड करायला लागते. येस,
पुढे जाण्याआधी एक डाऊट आहे की गायनोकोमास्टिया याविषयी आपण बोलतोय, तर हा स्पेसिफिकली पुरुषांना होणारी ही व्याधी किंवा डिसऑर्डर आहे? येस, एक्झॅक्टली, की हे फक्त पुरुषांनाच होतं. कारण काय, पुरुषांमध्ये ब्रेस्टचा साईज वाढला त्याला आपण गायनोकोमॅस्टिया म्हणतो. बायकांमध्ये बाय नेचर साईज ब्रेस्टचा जास्त असतो, प्लस तो प्युबर्टीनंतर किंवा प्रेग्नन्सीमध्ये ब्रेस्ट फिडिंगच्या वेळेस साईज आणखीन वाढतो. पुरुषांमध्ये ब्रेस्ट साईज जो असतो तो कॉन्स्टंट राहायला पाहिजे, पण ज्यांचे साईज वाढतात त्याला आपण गायनोकोमॅस्टिया म्हणतो. ओके, आपण आता कारणांकडे येऊच या, पण त्याच्या आधी तुम्ही आत्ता बोलताना मगाशी उल्लेख केलात की ओबेसिटीचा म्हणजे लठ्ठपणाचा. तर जी माणसं जाड असतात, ओबेस असतात, त्यांना गायनोकोमॅस्टिया होण्याचे चान्सेस जास्त असतात असं काही आहे? येस, डेफिनेटली आहे. एक तर लठ्ठपणा म्हणजे जास्त चरबी असणारे, अतिरिक्त चरबी असणारे बॉडीमध्ये इन ऑल एरियाज, राईट फ्रॉम आपल्या चेहऱ्यापासून ते पायापर्यंत. सिमिलरली छातीमध्ये पण थोडी एक्स्ट्रा चरबी येणारच येणार. त्याच्यामध्ये साईज वाढलेला असेल चेस्टचा, सो स्युडो गायनोकोमॅस्टिया तर आलाच तिकडे. आणि असं एक पण असतं की जेव्हा थोडी चरबी जास्त असते किंवा ओबेसिटी कुणाला आहे, जे हॉर्मोन्सचे लेवल्स असतात टेस्टोस्टेरॉन आणि इस्ट्रोजन ह्यांचा जो बॅलन्स जो मेंटेन असतो तो थोडासा बिघडतो ओबेसिटीमध्ये. त्याच्यामुळं काय होतं की गायनोकोमॅस्टिया होण्याचे चान्सेस वाढतात. सो जनरली ओबेसिटीमध्ये गायनोकोमॅस्टियाचं प्रमाण जास्त असतं. डेफिनेटली येस. ओके, सो याशिवाय काय कारणं आहेत किंवा अशी कुठली सिम्पटम्स आपल्याला दिसतात की ज्याच्यामुळे गायनोकोमॅस्टिया होऊ शकतो? गायनोकोमॅस्टिया सगळ्यात जास्त प्रमाणात किंवा सगळ्यात कॉमन रिझन काय आहे की डेव्हलपमेंटल आहे. आता आपण सगळे जेव्हा आपलं वय वाढतं 12 ते 18च्या वयामध्ये मुलांमध्ये आपले हॉर्मोन्स वाढायला लागतात, राईट. टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढायला लागते, तसे इस्ट्रोजन लेवल थोडीशी वाढते. तर हा जो बॅलन्स असतो फार डेलिकेट बॅलन्स असतो. हा वाढताना इस्ट्रोजन लेवल थोडीशी लवकर वाढते, टेस्टोस्टेरॉन नंतर कॅचअप करायला लागतं. जर या पिरियडमध्ये थोडासा इम्बॅलन्स झाला किंवा ज्यांचे ग्लँड जास्त सेन्सिटिव्ह आहेत अशा व्यक्तींचे ब्रेस्ट ग्लँड साईजमध्ये जास्त वाढतात. हे साईजमध्ये वाढले की त्याला मग चरबी चिटकते आणि हे झालं की ओव्हरऑल चेस्ट साईज वाढलेली दिसते. दिस इज गायनोकोमॅस्टिया. आणि हे इनिशियल किंवा प्युबर्टीच्या पहिल्या काही वर्षांमध्ये बऱ्याच जणांना दिसतं. पण कसं असतं की थोडे दिवस दिसतं मग सेटल होऊन जातं. एक महिन्यामध्ये म्हणा किंवा 1-2 महिन्यामध्ये बऱ्यापैकी लोकांचं थोडंसं वाढतं मग सेटल होऊन जातं. हे नॉर्मल आहे. कधी कधी एकदम लहान बाळांमध्ये पण दिसून येतं, कारण काय आईच्या रक्तातले हॉर्मोन्स जे असतात ते पहिले काही दिवस आपल्या बॉडीमध्ये राहतात, तेव्हा ट्रान्झिएंट म्हणू शकतो आपण की 1-2 दिवसात टिकून राहतं की थोडासा ब्रेस्टचा निप्पलचा साईज थोडासा वाढला आहे परत तो कमी होतो. हा सगळ्यात पहिला इन्स्टन्स नॅचरली ऑकरिंग किंवा डेव्हलपमेंटल गायनोकोमॅस्टियाचा. दुसरा जे आपण म्हणतो प्युबर्टल गायनोकोमॅस्टिया, जे आपले 12 ते 18च्या वयामध्ये होतं, आणि हा सगळ्यात कॉमन कारण आहे. म्हणजे ॲट से की 60% जो गायनोकोमॅस्टिया होतो तो ह्या कारणाने होतो. आता ह्याच्या पुढे आपण विचार केला की आणखीन कधी होऊ शकतो. ओल्ड एज, जेव्हा 50 नंतर म्हणा किंवा 60 वगैरे वय झालं की आपले एनिवे बॉडी फंक्शन्स चेंज होत आहेत, हॉर्मोन लेवल्स परत पडायला लागतात, तेव्हा अगेन सेम होतं की जो बॅलन्स थोडासा जर बिघडला किंवा थोडासा इस्ट्रोजनचं प्रमाण थोडंसं वाढलं जास्त तर मग अगेन ब्रेस्ट साईज वाढू शकतो. ह्याला परत गायनोकोमॅस्टिया म्हणतो. हे सगळे आपले डेव्हलपमेंटल किंवा एज रिलेटेड कारणं झाली. आता कमिंग टू पॅथॉलॉजिकल म्हणतो आपण किंवा डिझीज डिसऑर्डर ज्याच्यामुळे गायनोकोमॅस्टिया होते. सगळ्यात कॉमन म्हणजे लिव्हरचे जे त्रास असतात. जेव्हा लिव्हर फेलियर किंवा लिव्हरचे काही सिरोसिस किंवा असे काही त्रास जेव्हा चालू होतात, दॅट कुड बी की अल्कोहोलिझममुळे होऊ शकतं किंवा बाकी काही आजार असतात, हेपॅटायटिस खूप जास्त असलं तर होऊ शकतं, तेव्हा गायनोकोमॅस्टिया होऊ शकतो. टेस्टिक्युलर कॅन्सर्स किंवा टेस्टिसचे काही जर आजार असले त्याच्यामध्ये गायनोकोमॅस्टिया दिसून येतो. जेव्हा आपण मेडिसिन्स काही घेतो, काही कॉमन मेडिसिन्स असतात जे लॉंग टर्म घेतल्यानं पण गायनोकोमॅस्टिया वाढू शकतो. काही बीपीचे मेडिसिन्स पण आहेत ज्यांना या गोष्टी होऊ शकतात. सो कारणं खूप आहेत. मोस्ट कॉमन डेव्हलपमेंटल, छोट्या बाळांचं, देन प्युबर्टी फॉलोड बाय ओल्ड एज, त्यानंतर लिव्हर डिसऑर्डर्स, मग अल्कोहोल तुम्ही म्हणू शकता. ओबेसिटी आता वाढत चालली आहे त्याच्यामुळे होऊ शकतं. सो हे जनरली आपल्याला प्रॅक्टिसमध्ये दिसतात. गेल्या लेट्स से 10 वर्षांमध्ये जे मी नोटीस केलं आहे, एक वेगळ्या टाईपचा गायनोकोमॅस्टिया दिसून येतो आहे. आपल्याकडे कसं आहे आता की बॉडी इमेज कॉन्शियसनेस वाढत चाललं आहे सगळ्यांचा, आणि बॉडी बिल्डिंगचं पण थोडंसं फॅट वाढत चाललं आहे. लोक आता कॉम्पिटेटिव्ह बॉडी बिल्डिंग पण करतात, आणि तेव्हा कसं असतं की एव्हरी डिटेल मॅटर्स. म्हणजे तो मसल साईज एवढा असायलाच पाहिजे, तेवढे कट्स दिसायलाच पाहिजेत, हे डेफिनेशन असायला पाहिजे. यासाठी मग अनरेग्युलेटेड किंवा विदाऊट मेडिकल ॲडवाईस स्टिरॉइड्स चालू करतात बरीच जणं, आणि मित्रांच्या सल्ल्याने किंवा लेट्स से की दुसऱ्या कुठल्या बॉडी बिल्डरच्या सल्ल्याने असंही या गोष्टी होतात. तेव्हा डोसेस बरोबर नसतात किंवा त्याचं फ्रिक्वेन्सी चुकीची असते. पोस्ट स्टिरॉइड त्यात आपण जे डिटॉक्स करतो, डिटॉक्सिफिकेशन म्हणतो आपण, या गोष्टी नीट होत नाहीत.
ह्याच्यामुळे गायनेकोमॅस्टिया होतो, स्टिरॉइड इंटेकनी होतो. कारण स्टिरॉइड इंटेकनं काय होतं, तुमचं नॅचरल टेस्टोस्टेरोनचं प्रमाण कमी होतं फॉर सम टाईम, जेव्हा आपण ॲडिशनल घेतो तेव्हा. ते नॉर्मल येईपर्यंत अगेन गायनेकोमॅस्टिया होण्याचे चान्सेस खूप असतात. आणि हा जो गायनेकोमॅस्टिया आहे, स्पेसिफिकली ह्याला मी बॉडी बिल्डर गायनेकोमॅस्टिया म्हणतो. या विषयावरती पेपर्स प्रेझेंट करतो मी नॉर्मली. हा थोडासा वेगळा असतो, सर्जिकली ट्रीट करायला थोडासा अवघड असतो आणि खूप हार्ड कन्सिस्टन्सी त्याची असते. म्हणजे तो माणूस, तो व्यक्ती एकदम फिट आहे, बॉडी पर्सेंटेज फॅटचं म्हटलं तर सिंगल डिजिट्समध्ये आहे, पण तरीसुद्धा तो गायनेकोमॅस्टिया ग्लँड आहे, कारण तो त्या स्टिरॉइड मिळाला आहे आणि तो ग्लँड किती वजन कमीला जाणार नाही आहे. सो हे एक नवं कारण आजकाल आपल्याला दिसून येतं गायनेकोमॅस्टियाचं. पण मी या कारणामध्ये स्टेरॉइड्स घेणं बंद जरी केलं तरी पण तो राहतो गायनेकोमॅस्टिया एकदा झाला की? येस, गायनेकोमॅस्टियाचं हेच आहे, एकदा गायनेकोमॅस्टिया झाला, तो सेट झाला की तो मग तुम्ही काही करा, एक्सरसाइज करा, मसाजेस घ्या, वेट लॉस, इंजेक्शन्स, कुठल्याही गोळ्या वगैरे घ्या, गायनेकोमॅस्टिया जाणार नाही आहे. त्यासाठी एकच उपाय आहे, तो आहे ऑपरेशन करणे, तो ग्लँड काढणे आणि जर त्याला काही एक्स्ट्रा फॅट अराउंड असेल तर ते पण काढणे. हो, स्टेरॉइडचा तुम्ही आत्ता एक उल्लेख केला, तर असे अजून जीवनशैलीशी संबंधित कोणते घटक किंवा असे कोणते ट्रिगर्स ठरतात की ज्याच्यामुळे गायनेकोमॅस्टिया डेव्हलप होऊ शकतो? स्टिरॉइड्स हे एक कॉमनली आता दिसून येतं आहे. बाकी खूप जास्त कॉमन असे काही ट्रिगर्स नाही आहेत. म्हणजे बऱ्याच लोकांचे कन्सर्न्स असतात की आता मी सप्लिमेंट्स चालू केलेत किंवा मी मल्टीविटॅमिन्स चालू केलेत, व्हे प्रोटीन्स घेतो आहे मी, ऑल ऑफ दीज आर फाईन. याच्यामध्ये असं काही आपण नोटीस नाही केलं की याच्यामुळे पर्टिक्युलरली गायनेकोमॅस्टिया वाढतो. काही रेअर गोष्टी आहेत की जे व्हेजिटेरियन प्रोटीन सोर्सेस म्हणतात, ज्याच्यामध्ये प्लांट इस्ट्रोजन जास्त आहेत, त्याच्यामुळे हे ट्रान्झिएंटली वाढू शकतं. पण व्हेरी फ्रँकली हे अजून एवढं कॉमन नाही आहे की ह्याच्यामुळे गायनेकोमॅस्टियाचे खूप सारे पेशंट्स आले आहेत. ते आय वुड से आत्तापर्यंत मी 2 पेशंटच असे पाहिलेत की जी दुसरी काही कारणं नव्हती, लेट ऑनसेट झाला आणि हे एक पॉसिबल कारण असू शकतं त्यांचं. बट मेजॉरिटी एक्स्ट्रा तुम्ही म्हणताय ट्रिगर्स जे म्हणताय, स्टिरॉइड्स किंवा काही जे स्पेसिफिक मेडिसिन्स असतात त्याच्यामुळंच दिसून येतं, बाकी तर नाही. अच्छा डॉक्टर, तुम्ही सांगता त्याच्यावर असं जाणवतं की गायनेकोमॅस्टिया हा कुठेतरी स्टिग्मा किंवा टॅबू म्हणून पण तो बघितला जात असेल. कारण पुरुषांच्या बाबतीत जेव्हा काहीतरी तुमचं बॉडी अशी वेगळी दिसते तेव्हा लगेच त्याला शेम करणं, हे बॉडी शेमिंग तर आपल्याकडे खूपच आहे आणि सर्रास कमेंट पण पास केल्या जातात. तर तुमच्याकडे जे पेशंट्स येतात तुम्हाला काय दिसतं, म्हणजे त्यांच्या कॉन्फिडन्सवर थेट परिणाम होतो, ते कसे डील करतात त्याच्याशी? डील करणं हे खूप अवघड जातं लोकांना. जर तुम्ही ऑलरेडी बोला की स्विमिंग करताना म्हणा की लॉकर रूम चेंज करताना तो थोडासा रिस्ट्रिक्शनचा भाग येतो की स्वतःला आपण मागं धरतो, आपण स्वतः पार्टिसिपेट करत नाही ग्रुप ॲक्टिव्हिटीजमध्ये. कुठली अशी काही फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला लेट्स से आयदर शर्ट काढायला लागेल किंवा कपडे तुमचे ओले होतील, असं काही असेल तर तुम्ही त्यापासून दूर राहता. सेल्फ एस्टीमवरती खूप मोठा त्याच्यावरती परिणाम असून निगेटिव्ह इफेक्ट खूप जास्त आहे. बॉडी शेमिंग तर सर्रास होतंच होतं. मग आतनंच त्या व्यक्तीला वाटायला लागतं की थोडीशी तर मर्दानगी म्हणा किंवा मॅस्क्युलिटी म्हणा की ही माझी कमी झाली आहे का, की काही ॲबनॉर्मल आहे का मला ह्याच्यामध्ये, मला फ्युचरमध्ये बाकी ॲक्टिव्हिटीजमध्ये काही त्रास होणार आहे का, कारण की माझी बॉडी शेप अशी आहे. आता ह्या गोष्टीमध्ये जसं म्हटलं की सोशल पार्टिसिपेशन कमी झालं, आपलं मिसळत नाही आपण लोकांबरोबर, ॲक्टिव्हिटीज स्वतःच्या कमी केल्या, आपण थोडंसं मग इंट्रोवर्टसारखं वागायला लागतो की बाहेर जायचं नाही, आतल्या आत राहायचं, घरात राहायचं. आता पुढे जाऊन इंटिमेसी म्हणा किंवा स्वतःसाठी पण पार्टनर शोधणार आहोत, तिथे पण मग एक हेजिटेशन येतं, थोडंसं कॉन्फिडन्स खाली असतो की माझा अट्रॅक्टिव्हनेस आहे का तेवढं चांगला, माझ्या पार्टनरला हे ॲक्सेप्ट होणार आहे का की माझ्यासाठी साईज वाढलेली आहे. सो या सगळ्या गोष्टी ज्या असतात फायनली खूप जास्त इम्पॅक्ट पडतो. ओके, म्हणजे फिजिकली जर तुम्ही म्हटलं की काय फरक पडतो, 10% गायनेकोमॅस्टियामध्ये त्रास असतो, ॲज इन पेन असतो किंवा निपल सेन्सिटिव्ह जास्त असतात, एक्सरसाइज करताना वर्कआउट करताना दुखणं चालू होतं किंवा कधी काही लोकांना पोटावर झोपता येत नाही कारण ते प्रेशर आलं की दुखायला लागतं. बट हे 10% किंवा त्याच्याहून खाली आहे. 90% गायनेकोमॅस्टियामध्ये फिजिकल कंप्लेंट्स नसतात, हा सोशल आणि सायकोलॉजिकल इम्पॅक्ट जो असतो तो सगळ्यात जास्त त्रासदायक असतो. आणि वेन यू आर कन्सिडरिंग की पर्सनल लाईफमध्ये म्हणा किंवा तुमच्या इंटिमेट लाईफमध्ये म्हणा, जेव्हा एवढा त्रास होतो आहे ऑब्व्हियसली ते प्रोफेशनली इम्पॅक्ट करतं, तुमचा वर्क परफॉर्मन्स आणि कॉन्फिडन्स लो राहतो आणि तुम्ही थोडाला स्वतःला पोटेन्शियलपर्यंत जातच नाही आहे. आणि अनफॉर्च्युनेटली आता ते क्युअर झाले त्याचं डिफरंट थिंग, पण आमचे एक जे पेशंट होते त्यांनी ह्या त्रासामुळे ॲक्च्युली ट्रीटमेंट केली होती. अरे बापरे. की हे मला आहे
माझं काही होणार नाही आहे, ट्रीटमेंट आहे हे माहितीच नव्हतं. सो दुसरा काही रस्ता नाही माझ्याकडे, तर मग त्यांनी हे ट्राय केलं. लकीली ते सक्सेसफुल नाही झालं आणि मग यूट्यूब स्क्रोलिंग सगळेच करतात. त्यांना काही व्हिडिओज दिसले, मग त्यांनी ॲक्च्युली काही सारे व्हिडिओज बघितले, मग कॉन्टॅक्ट केला मला, मग आले, सर्जरी झाली, ऑल गुड, रिकव्हरी चांगली होती. आणि आता अराऊंड 4 महिने झाले त्यांना सर्जरीला. आणि त्यांनी स्वतःच सांगितलं की माझी लाईफ जी होती तेव्हा, जी मी केलं आणि आत्ता जी आहे, जमीन असाच फरक आहे त्याच्यामध्ये. राईट. ॲक्च्युली ऑनेस्टली म्हणजे हा आपला एपिसोड दरम्यान मी जो काही रिसर्च केला, स्टडी केला, त्यामुळे मला कळलं, म्हणजे याविषयी माहितीच नाही आहे हे जे तुम्ही म्हणताय, तर हे खूपच खरं आहे आणि त्याच्यामुळेच अशा पॉडकास्टची मला वाटतं गरज आहे. डेफिनेटली येस. ही कंडिशन एक्झिस्ट करते किंवा मेडिकल कंडिशन आहे, ह्यानं ॲक्च्युली इम्पॅक्ट होतो आहे मनावरती किंवा फिजिकली सोशली सगळा त्रास होतो आहे, हे ॲक्सेप्ट झालेलं नाही आहे बऱ्याच लोकांना अजूनही. जे हा काही मेडिकल प्रॉब्लेमचा पार्ट आहे हेच लोक ॲक्सेप्ट करत नाही. काय करायचं आहे, जर हे तुम्हाला त्रास देत नाही, तुम्हाला कशाला ट्रीटमेंट करायची आहे. पण त्रास नॉट नेसेसरली फिजिकल असतो, इमोशनल किंवा मेंटल त्रासही तेवढाच खरा आहे. सो दॅट प्लेज अ पार्ट. म्हणजे सर्वांगाने विचार जर आपण केला तर गायनेकोमॅस्टिया ट्रीटमेंट ज्यांना कोणाला त्रास आहे त्यांनी डेफिनेटली करावी. आयुष्यात खूप फरक पडतो. येस, म्हणजे तुम्ही आत्ता म्हणलात तसं ही एक कॉस्मेटिक डिसऑर्डर असल्यासारखी आहे. 10% केसेसमध्ये फक्त फिजिकल पेन हा ॲक्च्युअल जाणवू शकतो. दुसरीकडे परत तो जो तुम्ही टच केलात मुद्दा, की सेक्शुअल त्या मेलच्या फंक्शन्सवर किंवा काय म्हणू आपण त्याला इंटिमसीमध्ये काही अडथळे येतात यामुळे, गायनेकोमॅस्टिया असल्यामुळे. गायनेकोमॅस्टिया असल्यामुळे काही अडथळे येत नाहीत, कारण मेजॉरिटी गायनेकोमॅस्टिया जो आहे तो डेव्हलपमेंटलचा, इट्स डेव्हलपमेंटल. बाकी सगळे प्रोसेसेस, सगळे फंक्शन्स नॉर्मल असतात. आता जेव्हा आपण जर काही रेअर केसेस किंवा अनकॉमन जर गोष्टी आपण बघितल्या की येस त्यांची ऑलरेडी टेस्टोस्टेरॉनची लेवल खूपच कमी आहे, ज्याच्यामध्ये त्यांची बाकी डेव्हलपमेंट नीट होत नाही आहे, त्यांना गायनेकोमॅस्टिया आहे, बाकी सेक्शुअल डेव्हलपमेंट झालेली नाही आहे, बरोबर, त्यांना बिकॉज ऑफ रूट प्रॉब्लेम्स, टेस्टोस्टेरॉनची कमी असणे, ह्याच्यामुळे इश्यूज होऊ शकतात. ते वेगळं ठेवूया आपण. जे कॉमनली दिसतं की गायनेकोमॅस्टिया आहे, बाकी कम्प्लिटली नॉर्मल, काहीच इश्यू नाही आहे, तेव्हा प्रॉब्लेम्स काय येतात की त्या व्यक्तीला स्वतःवरती कॉन्फिडन्स नाही आहे. तर त्या व्यक्तीला वाटत नाही की मी अट्रॅक्टिव्ह असणार आहे माझ्या पार्टनरसाठी. आणि जेव्हा तुम्ही पहिल्यांदाच बॅकफूटवरती जाताय, पुढे जाणं जरासं अवघड जातं. मग त्याच्यामुळे इश्यूज डेफिनेटली होतात लोकांना. गायनेकोमॅस्टियावर एपिसोड करूया असा जेव्हा पहिल्यांदा मनात विचार आला, तेव्हा खरंच मला धक्का बसला, कारण इतक्या वर्षात मला स्वतःला याबद्दल काहीच माहिती नव्हती. आणि दुसरीकडे डॉक्टर असं म्हणत आहेत की अराऊंड 30% पुरुषांमध्ये गायनेकोमॅस्टिया हा असू शकतो. म्हणजे काय म्हणतात त्याला, की काही कारणांमुळे, मध्ये हार्मोनल असतील किंवा आणखी कुठल्याही कारणांमुळे, स्टेरॉइड्सचा वापर असेल, याच्यामुळे तुमचे स्तन, पुरुषांचे स्तन हे वाढतात आणि त्याच्यामुळे काय संकोचल्यासारखी स्थिती होत असेल हे आपण खरंच इमॅजिनच करू शकतो फक्त. तर मला असं वाटतं की हा विषय खरंच खूप निग्लेक्टेड आहे आणि हा अधिकाधिक आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. तर त्याच्यामुळेच हा जर भाग तुम्हाला वाटत असेल की यातनं आपल्याला काहीतरी वेगळं मिळतं आहे, तर याची लिंक नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये किंवा नातेवाईकांना जरूर शेअर करा. तुम्हालाही कदाचित माहिती नसेल की एखादा माणूस हा आतल्यात कुडतो आहे, कारण त्याला ही काहीतरी लक्षणं आहेत आणि याच्यावर उपचार आहेत हेच माहिती नाही आहे. बाकी देहभान हा आपल्या पॉडकास्टमध्ये आपण प्रत्येक एपिसोडमध्ये असे काहीतरी वेगळे किंवा जे टॅबू टॉपिक्स म्हणतो ते कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर असं मनापासून वाटत असेल की यातनं तुम्हाला काही व्हॅल्यू ॲडिशन मिळते आहे, तर तुम्ही मेंबरशिप घेण्याचाही नक्की विचार हा करू शकता. मेंबरशिपचे आपले प्लॅन्स हे दरमहा 49 या असे सुरू होत आहेत, त्यामुळे तुम्ही तोही विचार करू शकता. किंवा स्पेसिफिकली हाच एपिसोड आवडला आहे तर सुपर थँक्स हे पण एक यूट्यूबचं नवीन फीचर आहे, तुम्ही सुपर थँक्स करूनही तुमचा सपोर्ट आम्हाला देऊ शकता. डॉक्टर, आपण पुढे जाऊया. गायनेकोमॅस्टिया एखाद्याला डेव्हलप होतो आहे, हे याची अर्ली सिम्पटम्स काय असतात आणि ते जर आधीच ओळखलं तर ट्रीटमेंट अजून सोपी होऊ शकते? डेफिनेटली होऊ शकते. गायनेकोमॅस्टिया जेव्हा चालू होतो, सगळ्यात आधी काय दिसणार आहे आपल्याला की ब्रेस्टची साईज वाढते किंवा निप्पल थोडासा पफी झाला आहे. आणि जनरली जेव्हा डेव्हलपमेंटल गायनेकोमॅस्टिया असतो, पहिले काही दिवस पेन पण असतो, थोडं स्वेलिंग चालू होतं, स्ट्रेचिंग चालू होतं, एरियामध्ये सूज असते, त्याच्यामुळे माइल्ड पेन तर डेफिनेटली असतो. बरोबर. ट्रान्झिएंट जो गायनेकोमॅस्टिया असं मी बोललो की काही दिवसांनी, काही महिन्यांनी तो सेटल होऊन जाणार आहे, त्याला आपल्याला जास्त करायची गरज नसते. मे बी तुम्हाला जास्त वाटलं डॉक्टरांना दाखवायचं, एज बघून, डेव्हलपमेंट बघून डॉक्टर तुम्हाला बरोबर सल्ला देतील. आयडियली प्लास्टिक सर्जनला दाखवा, कारण त्यांना माहिती हे काय आहे. मेजॉरिटी डॉक्टर्स या गोष्टींना इग्नोर करतील. बरं, मला वाटतं की हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही प्लास्टिक सर्जनला, कॉस्मेटिक सर्जनला दाखवणं गरजेचं आहे. येस, म्हणजे
तुम्हाला ते योग्य सल्ला देतील की आता काही करायची गरज नाही आहे, काही महिने वाट बघू आपण, साईज जास्त वाढली तर आपण काही करूया. सो जो प्रॉपर प्रोसिजर फॉलो करायचा आहे तो प्लास्टिक सर्जनच तुम्हाला बरोबर सांगतील. आता जर साईज वाढती आहे, दुखायला लागलं आहे, डॉक्टरांना दाखवायचं, ट्रीटमेंट गरज असेल तर चालू करणार, अदरवाईज वेट अँड वॉच असतं. पहिले काही महिन्यानंतर सेटल नाही झालं तर मग द ओनली ऑप्शन लेफ्ट इज सर्जरी. पहिल्या काही स्टेजेसमध्ये, काही दिवसांमध्ये काही मेडिसिन्स असतात, टॅमॉक्सिफेन वगैरे अशा गोळ्या असतात ज्यांना की रिव्हर्स करता येतं, पण ते पर्सन टू पर्सन प्रत्येकाचं वेगळं असतं. सो मी प्रत्येक व्यक्तीला मी वेगळी ट्रीटमेंट देईन, नॉट नेसेसरी की सेम देणार प्रत्येकाला. डॉक्टर, आता मेडिकली म्हणजे निदान कसं केलं जातं? एखादा पेशंट तुमच्याकडे जेव्हा येतो तेव्हा म्हणजे तो डेव्हलपमेंटल स्टेजला आहे का, तो हे एकूण, आणि ह्याच्यासाठी काही टेस्ट असतात का की ज्याच्यामुळे कळतं की या माणसाला गायनेकोमास्टिया आहे का नाही आहे? गायनेकोमॅस्टिया हा तपासून डायग्नोज करण्याचा विषय. छाती साईज वाढली की काहीतरी ॲबनॉर्मल आहे असं आपल्याला नोटीस होणार आहे प्रत्येक व्यक्तीला. जेव्हा कोणी माझ्याकडे येईल, थोडी हिस्ट्री घेणार मी, कधी चालू झालं, काय त्रास होतो आहे का नाही, साईज कधीपासून वाढली, वाढत चालली आहे तेवढी आहे. आणि एक्झामिनेशनमध्ये 2 गोष्टी बघायच्यात की ग्लँड आहे का नाही निपलच्या खाली, आणि त्याच्या बाजूला किती फॅट आहे का फक्त फॅट आहे. या गोष्टी बघितल्या की डायग्नोसिस होऊन जातं. कन्फर्मेशनसाठी तुम्हाला जर ऑन पेपर पाहिजे, सोनोग्राफी करता येते की मग ग्लँड साईज तुम्हाला कळेल, बाकी किती फॅट, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहून येतील. सोनोग्राफीचे काही लिमिटेशन्स असतात की त्याच्यामध्ये कधी ग्लँड आणि फक्त फायब्रोफॅटी टिश्यू हे जे टेक्निकल टर्म्स आहेत ह्याच्यामध्ये त्यांना फरक कधी नीट कळत नाही. सो माझा जो भरोसा आहे तो आहे क्लिनिकल एक्झामिनेशन, की मी तपासण्यावरती. मी तपासून मला कळलं की ग्लँड आहे तिकडे, येस इट इज गायनेकोमॅस्टिया. म्हणजे मी स्वतःच्या एक्झामिनेशनला जास्त प्रेफरन्स देतो ॲज कम्पेअर्ड टू सोनोग्राफी. आता कुठल्या स्टेजमध्ये आहे किंवा त्याला दुसरं काही ट्रीटमेंट किंवा रिपोर्ट्स करायचं नाहीत, ते हे पेशंटचं वय बघून किंवा त्यांचं प्रोग्रेस कसं आहे ते बघून ठरवलं जातं. ॲज आय सेड, पहिल्या काही दिवसांमध्ये आपण वेट अँड वॉच हेच फॉलो करतो. पुढच्या स्टेजेसमध्ये डेफिनेटली गो फॉर सर्जरी. अच्छा, आता गायनेकोमास्टियामधले काही प्रकार किंवा ग्रेड्स असतात असं मला वाचताना इंटरनेटवर आढळलं, तर याविषयी सांगाल जरा? येस, गायनेकोमॅस्टियामध्ये आपण जर ग्रेड्स बघितले, सगळ्यात कॉमनली किंवा वर्ल्ड वाईड जे सगळ्यांना माहिती आहेत ते 4 ग्रेड्स असतात. जर तुम्हाला एक ब्रीफमध्ये मी सांगतो कसं असतं. ग्रेड 1 म्हणजे फक्त ग्लँडची साईज थोडी वाढलेली असते, त्याला आपण कॉमनली पफी निपल असं म्हणतो. फक्त निपल आणि एरिया थोडासा सुजलेला दिसेल किंवा साईजमध्ये वाढलेला दिसेल, बाकी एवढं काही फॅट नसणार आहे. ग्रेड 2 जो असतो त्याच्यामध्ये ग्लँडची साईज पण वाढलेली आहे आणि फॅट पण एक्स्ट्रा वाढत चाललं आहे. 2चे पण 2A 2B साईजप्रमाणे 2 डिव्हिजन्स असतात. आपण जर जस्ट जनरल डिस्क्राईब करायचं म्हटलं, निप्पल जो असतो तो जो आपला छातीखाली फोल्ड आहे, जेव्हा ब्रेस्ट जास्त वाटतं एक फोल्ड पडतो इथे, निप्पल तरीही त्या फोल्डच्या वर आहे असं आपण धरून चालायचं ग्रेड 2साठी. ग्रेड 3साठी निप्पल म्हणजे इतकं साईज वाढली की निप्पल खाली थोडंसं डिसेंट झालं आहे किंवा लटका लागला आहे आणि त्या फोल्डच्या लेवलला आला. आणि ग्रेड 4 म्हणजे प्रॉपर फिमेलसारखी ब्रेस्ट झालेली आहे आणि तो निप्पल जो आहे तो फोल्डच्या खालपर्यंत गेला आहे. सो ब्रेस्ट साईज तेवढी वाढली. सो आपण एक जनरल डिस्क्रिप्शनसाठी असं ठेवू शकतो की हे 4 ग्रेड्स आहेत. ग्रेड्स मेनली ॲकॅडमिक पर्पजसाठी मी म्हणू शकतो, कारण काय ट्रीटमेंट सेम राहते, फक्त ग्रेड 4मध्ये किंवा खूप स्किन जास्त असते तेव्हा काही ॲडिशनल प्रोसिजर गरज पडू शकते. ओके, पण म्हणजे एखाद्याला समजा ग्रेड 1 आहे आत्ता आणि जर त्यांनी काहीच ट्रीटमेंट नाही केली तर ते इव्हेंच्युअली ग्रेड 2 ग्रेड 3 असं हे होऊ शकतं? ग्रेड 1चं ग्रेड 2 ग्रेड 3 पॉसिबल आहे किंवा ग्रेड 1चं ग्रेड 1 राहणंसुद्धा पॉसिबल आहे. ते कोणी तुम्हाला 100% सांगू शकत नाही की काय होणार आहे. पण जर ग्रेड 1 बरेच दिवस ग्रेड 1च राहिलं, बरेच वर्ष तसं राहिलं आहे, तर चान्सेस आहेत की ते ग्रेड 1 सारखंच राहील, ते कधी कमी नाही होणार आहे. ओके, तो एक पॉईंट आहे. आयदर वाढू शकतं किंवा कॉन्स्टंट राहू शकतं, कमी नाही होणार ते. डॉक्टर, आता आपण थोडंसं उपचारांकडे येऊया. गायनेकोमास्टियामध्ये सर्जरी ही कधी आवश्यक ठरते? सर्जरी शिवाय काय उपचार असतात का? म्हणजे तुमच्याकडे जेव्हा कुठला पेशंट येतो तर तुम्ही त्याला डायरेक्ट सर्जरी रेकमेंड करता का मध्ये काही पिरियड असतो आणि त्याच्यात जर काही त्यात फरक दिसला नाही तर मग सर्जरीचा ऑप्शन येतो? गायनेकोमॅस्टियामध्ये सर्जरी हा एकच उपाय आहे. जेव्हा गायनेकोमॅस्टिया खूप अर्ली असेल किंवा मे बी त्यांचं वय 12-13 वर्षाचं वगैरे असेल, जस्ट प्युबर्टी चालू झाली आहे, अशा वेळेस वेट अँड वॉचचा सल्ला मी देतो. जर गायनेकोमॅस्टिया जास्त मोठा असेल लहान वयामध्ये सुद्धा आणि किंवा सेटल गायनेकोमॅस्टिया असेल बऱ्याच वर्षांचा, तर सर्जरी
सोडून दुसरा काही याच्यावरती उपाय नाही. जर कोणी ॲक्च्युली स्टिरॉइड्स घेतं आहे आणि जस्ट गायनेकोमॅस्टिया चालू झाला आहे तर त्याच्यावरती मेडिसिन्स देऊ शकतो मी. अदरवाईज सर्जरी हे सगळ्यांना रिकमेंड केलं जातं. सर्जरीचे बरेच प्रकार आहेत. पूर्वी सर्जरी जी करायची त्याच्यामध्ये मोठा कट यायचा चेस्टवरती, स्कार मोठा, व्रण मोठा दिसायचा, रिकव्हरीला वेळ लागायचा, दुखणं जास्त होतं, या गोष्टी सगळ्या प्रॉब्लेमॅटिक होत्या. मी जी सर्जरी करतो निप्पलमध्ये फक्त 1 सेंटीमीटरचा कट असतो. एका साईडला 1 सेंटीमीटर, दुसऱ्या साईडला 1 सेंटीमीटर. तेवढ्या कटमधनं पूर्ण सर्जरी डेफिनेटली होऊ शकते आणि कुठलाही ग्रेड त्याच्यामध्ये आपण डील करू शकतो. थोडे व्हेरिएशन्स आहेत. काही जण एक कट निप्पलमध्ये, एक कट काखेमध्ये किंवा एक कट निप्पलमध्ये, एक कट खाली छातीमध्ये घेतात. प्रत्येकाची टेक्निक थोडीशी वेगळी असते. माझ्या याच्यामध्ये सिंगल कट आणि एक प्रॅक्टिकली स्कारलेस टाईप सर्जरी जी असते ती चांगली रिझल्ट्स देते. सो मी ती प्रिफर करतो. आता त्याच्यामध्ये सुद्धा 2 पार्ट आहेत. एक तर चरबी काढणे आणि त्यानंतर ग्लँड काढणे. चरबी काढण्यासाठी आपण लायपोसक्शन वापरतो आणि मी नॉर्मली वेझर लायपोसक्शन म्हणजे अल्ट्रासाऊंड असिस्टेड लायपोसक्शन जे असतं ते वापरतो. त्यानं फॅट लिक्विफाय लवकर होतं, जास्त फॅट लवकर काढता येतं, सर्जरी टाईम कमी होतो, शेप जास्त चांगला येतो आणि रिकव्हरी जास्त चांगली असते, पेन कमी असतो आणि थोडं स्किन टाईटनिंग पण त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होतं सर्जरीनंतरचं. आणि दुसरा पार्ट असतो जो ॲक्च्युअल ग्लँड आहे तो ग्लँड काढणे. हे दोन्ही काढले तरच गायनेकोमॅस्टिया पूर्णपणे ट्रीट होतं आहे. जर आपण ग्लँड सोडला तर लेट्स से नंतर काही हॉर्मोनल चेंजेस झाले किंवा परत स्टेरॉइड युजर असेल त्यांनी स्टेरॉइड चालू केले तर तो उरलेला ग्लँड वाढू शकतो. हो. सो ग्लँड पूर्णपणे काढणे हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे फॅट आणि ग्लँड दोन्ही काढायला पाहिजे. येस, ग्लँड जो थोडा निप्पलला एकदम चिकटलेला असतो तो आपण प्रॉपर कंटूर मेंटेन करण्यासाठी आणि निप्पल मेंटेन करण्यासाठी ठेवतो आपण, पण तो लेट्स से 1-2% वगैरे त्या टाईपचं फक्त ग्लँड राहतो, बाकी अख्खा काढायला पाहिजे. आणि दोन्ही आपण काढले की पुन्हा मग गायनेकोमॅस्टिया होणार नाही हे आपल्याला माहिती असतं. सो दिस इज सर्जरी. सर्जरी आता जर आपण म्हटलं की ग्रेड 1 गायनेकोमॅस्टिया आहे, फक्त ग्लँड आहे, फॅट जास्त नाही आहे किंवा खूपच छोटा गायनेकोमॅस्टिया आहे, तर लोकल ॲनेस्थेशियामध्ये आपण करू शकतो. म्हणजे तेवढ्याच भागाला भूल द्यायची इंजेक्शन्सनी आणि तिथं सलाईन विथ ॲनेस्थेशिया इंजेक्शन आत देऊन. अदरवाईज बाकी सगळ्या सर्जरीमध्ये माझा प्रेफरन्स आहे फुल ॲनेस्थेशिया किंवा जनरल ॲनेस्थेशिया. फायदा असा आहे की कोणीही ऑपरेशन टेबलवरती एवढं कम्फर्टेबल नसणार आहे. हो, ॲक्च्युली तुम्हाला झोपून राहायचं टेबलवरती आणि मी तुमच्यावरती ऑपरेट करतो आहे. 1.5 तास तरी सर्जरी चालेल सगळं जरी आपण धरलं तरी. ह्याच्यामध्ये कम्फर्टेबली झोपून राहणं थोडंसं अवघड जाईल आणि थोडंसं जाणीव तर असते, मुवमेंट्स होत आहेत हे सगळं कळत असतं, बरी पेन फारच कमी असेल. सो माझा प्रेफरन्स आहे फुल ॲनेस्थेशिया, पेशंट कम्फर्टेबल आणि आपण प्रॉपर शेप, प्रॉपर कंट्रोलिंग सगळं देऊ शकतो इन द सर्जरी. ओके. रिकव्हरीला साधारण किती वेळ म्हणजे किती दिवस थांबायला लागतं? सर्जरी जी आपण करतो, जी मी करतो ती मी डे केअर करतो. म्हणजे सकाळी आपण सर्जरी केली की संध्याकाळी डिस्चार्ज आणि आपण घरी जाऊ शकता. नेक्स्ट डेपासून मी रिकमेंड करतो की तुम्ही वॉकिंग तर सेम डे करायचं आहे, तुम्ही ड्रायव्हिंग करू शकता, तुम्ही लॅपटॉपवरती काम करायचं आहे, घरातली छोटी मोठी कामं करायची आहेत, एक 10 किलोपर्यंत वजन उचलायचं आहे, ह्या गोष्टी करा. स्टिफनेस, सोअरनेस डेफिनेटली असणार आहे, पण तुम्ही जेवढे ॲक्टिव्ह राहाल तेवढं चांगलं. आता पोस्ट सर्जरी आपण तुमच्यासाठी एक प्रेशर गार्मेंट बनवतो, जे जॅकेट असतं, टाईट जॅकेट, ते घालायचं असतं कपड्यांच्या आतमध्ये आणि ते आपल्याला कॉन्स्टंटली ठेवायचं 2 वीक्ससाठी 24 तास, पुढचे 2 आठवडे 16 तास असं आपण ठेवतो. ते घालून रुटीन कामं सगळी करा, काही हरकत नाही. हेवी ॲक्टिव्हिटीज, एक्सरसाइज, जिम या गोष्टी ज्या आहेत त्या 2 वीक्स तर मिनिमम, पण अराउंड 4 वीक्स चालू केले तर जास्त बरं. ॲज युअर कम्फर्टेबल तुम्ही एक एक गोष्ट हळू वाढू शकता, पण रुटीन ॲक्टिव्हिटीज अजिबात कमी नाही करायच्या. बी ॲक्टिव्ह फ्रॉम द फर्स्ट डे इटसेल्फ. ओके. म्हणजे रिकव्हरीच्या दृष्टीने बघितलं तर खूप मेजर अशी सर्जरी नाही आहे ती की बाबा ज्याची भीती वाटावी, धास्ती वाटावी. अजिबात नाही. आपण ते इतकं फाईन ट्यून केलं आणि आता सिम्प्लिफाय आणि कम्फर्टेबल केलं आहे की सकाळी करायचं, ऑपरेशन झाले तुम्ही लगेच झोपेत न उठता, जागे असता, खायला प्यायला लागता 3-4 तासामध्ये आणि घरी जाता आहे आणि नेक्स्ट डेपासनं मेडिकली तुम्हाला काही रिस्ट्रिक्शन नाही आहेत नॉर्मल कामं करायला. ओके. अनेकांच्या मनात हा एक प्रश्न असणार आहे की मेडिक्लेममध्ये ही ट्रीटमेंट सगळी जी आहे ही कव्हर होते का? कॉस्मेटिक सर्जरीज ॲज अ रूल होत नाहीत, पण ज्यांना पेनफुल गायनेकोमॅस्टिया आहे, ज्यांना गायनेकोमॅस्टियामुळे ॲक्च्युली फिजिकली काही त्रास होतो आहे, काम करता येत नाही आहे किंवा सेन्सिटिव्हिटी इतकी वाढली आहे की काही हात लागला, कपडे घासते जास्त की तरीसुद्धा दुखतं आहे खूप जास्त आणि रोजच्या कामामध्ये प्रॉब्लेम होतो आहे, अशा गोष्टी इन्शुरन्समध्ये कव्हर होऊ शकतात. पेनफुल गायनेकोमॅस्टिया तर ह्याच्यामध्ये लायपोसक्शन वगैरे कव्हर नाही होणार, पण तो गायनेकोमॅस्टिया पार्ट ॲटलिस्ट कव्हर होऊ शकतो. ओके. लायपोसेक्शन म्हणजे मला वाटतं की जेव्हा ओव्हरवेट असतो एखादा माणूस त्याच्या वेळी पण हीच
प्रोसिजर केली जाते? लायपोसक्शन मेनली फॅट कमी करण्याची एक प्रोसिजर आहे. ओके. सर्जरीच आहे ती, सर्जरी आहे, पण त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा फॅट कमी करतो. बॉडी शेपिंग हा त्याचा मेन उद्देश आहे. आता फॅट कमी करतो म्हणून वजन कमी होणारच आहे. तो वजन जे कमी होतं ते साईड इफेक्ट म्हणा, पण चांगला साईड इफेक्ट लायपोसक्शनचा. मेन काय, शेपिंग करणे, सेकंडरी वेट लॉस करणे. आणि प्रॉपर वेट लॉस जर करायचं असेल, आपण जर 30 किलो 40 किलो वेट लॉस म्हणतोय, 50 किलो वॉटेवर, तर मग बेरेट्रिक सर्जरी जी असते ती वेट लॉस सर्जरी, ती ॲक्च्युअली त्यासाठी प्रॉपर आहे. ओके. तुम्ही याआधी जो मुद्दा एक्सप्लेन केलात त्यातनं हे एक दिसते की हार्मोनशी रिलेटेड पण ही डिसऑर्डर कुठेतरी आहे. तर त्याच्यामुळे ज्या कुठल्या कॉस्मॅटिक सर्जनकडनं एखाद्या व्यक्तीनी समजा ही सर्जरी केली तर त्यांनी हे इन्श्युअर केलं पाहिजे की तो फॅट पण काढतोय तिथलं आणि ग्लँड्स पण हे करतोय, रिमूव्ह करतोय ती. नाहीतर ती परत रिकरंट होऊ शकतो गायनेकोमास्टिया. हा मला वाटतं खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कसं आहे की आता बॉडी बिल्डर जे आपण पहिले बोललो होतो, बॉडी बिल्डर गायनेकोमास्टिया, असे अनेक पेशंट्स आपल्याकडे आले, त्यांनी सर्जरी केली. बरेच लोक त्यानंतर कॉम्पिटिशन्सला पण गेले, त्यांनी ते कॉम्पिटिशनला फोटोज पाठवलेत, ओळखूच येत नाही आहे की पहिले जे होतं आणि आत्ता जे आहे. आणि सरप्रायझिंगली त्यातल्या काही लोकांनी परत स्टिरॉइड घेणं चालू केलं आहे. आपण रेकॉर्ड ठेवतो, ॲक्च्युली फॉलोअप करतो सगळ्यांचा. ज्यांनी कोणी चालू केलं आहे आत्तापर्यंत कोणालाही गायनेकोमास्टिया आलेलं नाही आहे परत. ओके. सो प्रॉपर जेव्हा सर्जरी होते, जेवढं ग्लँड काढतेला आपण काढलेलं आहे, एक्स्ट्रा फॅट सगळं काढले, तिकडनं मेंटेनिंग प्रॉपर शेप आणि सगळं कंट्रोल आपण मेंटेन करतो आहे, त्यांना पुन्हा रिकरन्स नाही होणार. ओके. आत्तापर्यंतचा एपिसोड तुम्हाला कसा वाटतो आहे आम्हाला नक्की सांगा. तसंच तुम्हाला गायनेकोमास्टियाविषयी काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही डॉक्टर सलील यांना विचारून त्याची उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. तसंच वाढत्या व्ह्यूजवरनं आम्हाला हे दिसतं आहे की तुम्ही आपला चॅनल बघताय पण अजूनही काही कारणांनी सबस्क्राईब केला नसेल, नक्की सबस्क्राईब करा. यूट्यूबचं अलीकडचंच एक नवीन फीचर हाईप. जर तुम्हाला हा भाग वेगळा आहे आणि आवडत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की हा विषय महत्त्वाचा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे तर हाईप नक्की करा. कारण तुम्ही हाईप केल्याने तुमच्यामुळे हा स्पेसिफिक भाग हा आणखी काही हजार लोकांपर्यंत यूट्यूबचं अल्गोरिदम हे पोहोचवणार आहे. त्यामुळे हाईपही नक्की करा. आपण पुढे जाऊया. अनेक लोकांच्या मनात असा एक समज असतो की प्लास्टिक सर्जरी, कॉस्मेटिक सर्जरी म्हणलं की ती प्रचंड एक्सपेन्सिव्ह असते आणि त्याच्यामुळे पण अनेक लोक कदाचित ॲप्रोचच होत नाहीत. तर या बाबतीत काय सांगाल? म्हणजे गायनेकोमास्टियाची समजा सर्जरी करायची आहे तर काय साधारण एक्सपेन्स खर्च येऊ शकतो? तर ह्याच्यामध्ये गायनेकोमास्टिया कुठल्या स्टेजला आहे, त्याच्यामध्ये ॲडिशनल त्यांना स्किन टायटिंगची गरज आहे का नाही, या गोष्टीवरती कॉस्ट थोडासा व्हेरी होतो. आता अनेक डॉक्टर्स म्हणा किंवा अनेक क्लिनिक्स खूपच कमी कॉस्टमध्ये गायनेकोमास्टिया ऑफर करतात. कधी कधी ॲनेस्थेशिया लोकलच ठेवतील ते मोठ्या गायनेकोमास्टियासाठी आणि लायपोसक्शन कदाचित करणार नाहीत किंवा वेजर बऱ्याच लोकांकडे नसतो. गायनेकोमास्टिया कॉस्ट या छोट्या गोष्टींमध्ये पण व्हेरी करते. एकतर प्रॉपर प्लास्टिक सर्जनकडून मी करताय का नाही, त्यांचा एक्सपिरियन्स किती, त्यांचं क्लिनिक कसं आहे, हॉस्पिटल कसं आहे आणि ते कुठले इक्विपमेंट्स वापरत आहेत, म्हणजे वेजर किंवा अल्ट्रासाऊंड गाईड लायपोसक्शन आहे का नाही आहे त्यांच्याकडे, पॉवर ॲसिड लायपोसक्शन आहे का नाही, स्किन टाईट करण्यासाठी एकतर बॉडी टाईट म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी स्किन टाईटनिंग किंवा जे प्लाझ्मा ज्या गोष्टी असतात ज्यांना की आणखीन ॲडिशनल स्किन टाईटिंग मिळू शकते, ह्या गोष्टी त्या करतात का नाहीत आणि तुमचं पोस्ट ऑप केअर कशी आहे, कम्फर्ट कसं आहे, ह्याच्यावरती अवलंबून असतं. आणि हे छोटे जे पॉईंट्स आहेत त्यांना रिझल्टमध्ये खूप फरक पडतो. सो गायनेकोमास्टिया सर्जरी खूप काही महाग नाही व्हेरी फ्रँकली, आणि तुमच्या चॉईसवरती आणि स्टेज किंवा ग्रेडवरती डिपेंड करतं कॉस्ट किती येणार. बट अफोर्डेबल सर्जरी आहे, नॉर्मल सर्जरीपेक्षा कम्पॅरेबल किंवा ऑलमोस्ट कमी कॉस्टमध्ये पण होते ती. ओके. एक थोडासा बेसिक प्रश्न की एखाद्याला गायनेकोमास्टिया आहे तर ज्या डॉक्टरांकडे आपण चाललो आहे, ज्यांना ॲप्रोच होतो आहे, तर ते क्वालिफाय आहेत का ती करायला? हे कसं एखाद्याने हे करायचं? म्हणजे त्यांचं अकॅडमिक बॅकग्राऊंड बघितलं पाहिजे का, तिथली इन्स्ट्रुमेंट्स बघितली पाहिजेत? व्हेरी नाईस क्वेश्चन. डेफिनेटली कुठल्या डॉक्टरकडे जायच्या आधी आपण थोडंसं एक बेसिक रिसर्च करतोच की डिग्रीज काय, त्यांच्या एक्सपिरियन्स किती आहे. रिव्ह्यूज हा एक भाग आहे, कधी कधी रिव्ह्यूज फेक पण असू शकतात, त्याच्यामुळं त्याच्यावर किती भरोसा ठेवायचा हे आपण थोडंसं विचार करायला हवा. पण प्रत्येक डॉक्टर प्रोफाईलवरती त्यांचं एक बेसिक एज्युकेशन आणि इयर्स ऑफ एक्सपिरियन्स लिहिलेले असतातच, ते बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जे कोण सर्जन आहेत, फर्स्ट थिंग प्लास्टिक सर्जन असावेत, डेफिनेटली येस 100% ते बघायला पाहिजे. आणि दुसरे, इंडियामध्ये जी IAAPS की IAPS बॉडी आहे, ॲस्थेटिक प्लास्टिक सर्जनची बॉडी जी आहे, त्याचे ते मेंबर आहेत का नाही आहेत.
हे म्हणजे ॲक्रेडिशन एक आहे की ते तुमचे कलिग्स किंवा पियर्स आहेत त्यांनी सर्टिफाय केले की हे जे सर्जन आहेत हे एक ॲस्थेटिक सर्जरी चांगली करतात आणि वेल एक्सपिरियन्स्ड आहेत आणि ते आमच्या कम्युनिटीचे एक मेंबर आहेत. तशीच ISAPS नावाची इंटरनॅशनल सोसायटी आहे ॲस्थेटिक सर्जन्स प्लास्टिक सर्जन्सची. सो जेव्हा तुमचे सर्जन ह्या 2 बॉडीचे मेंबर असतील तर मग डेफिनेटली कॉन्फिडन्स तुमचा खूप जास्त असायला पाहिजे की येस अ गुड पर्सन टू गेट युअर सर्जरी डन विथ. आणि हे सगळे डिटेल्स जे आहेत ते त्यांच्या वेबसाईटवर किंवा सोशल मीडिया हँडल्सवर असतात किंवा असायला पाहिजेत त्या डॉक्टर्सच्या. कंपल्सरी नाही असणं, असायला पाहिजेत. कारण काय जेव्हा लोक सर्च करतात तेव्हा तसं त्यांना कळणार आहे. आणि जर नसले आणि तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्ही या IAPS किंवा ISAPSच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा बघू शकता. तिथं या सगळ्या डॉक्टरची लिस्ट असते. तुमच्या एरियामध्ये कोण आहेत किंवा इंडियामध्ये कोण आहेत हे पण तुम्हाला कळू शकतं. ओके. गायनेकोमास्टियाविषयी मी जेव्हा स्टडी करत होतो तेव्हा मला अनेक यूट्यूब चॅनल्सवर असे पेशंट्सचे व्हिडिओ दिसले, त्यांचे टेस्टिमोनियल्स दिसले. तर मला असं वाटतं की तुमचं जे क्लिनिक आहे तर तुम्ही असे कुठलेही टेस्टिमोनियल्स शूट करत नाही पेशंट्सचे. त्यामागे काही स्पेसिफिक कारण आहे? येस. कसं आहे की गायनेकोमॅस्टिया हा असा विषय आहे की लोकांना थोडी लाज वाटते. सगळ्यात पहिले की मला गायनेकोमॅस्टिया आहे हे सांगणंच, ते येणं डॉक्टरांसमोर हीच एक मोठी गोष्ट आहे की मला काही त्रास आहे त्यासाठी मी करतो आहे. आता जसं थोडी फायनान्शियल कॅपॅसिटी लोकांची वाढत चालली आहे, इंडिपेंडन्स वाढत चाललं आहे, त्याच्यामुळं थोडे 25 वर्षाचे 23 वर्षाची मुलं पण यायला लागली आहेत. तर करून घेतल्यानंतर पब्लिकली ॲक्सेप्ट करणं की मला गायनेकोमॅस्टिया होता जो मी ट्रीट करून घेतला आहे हे 90% लोकांना पसंत नाही पडणार आणि नाही पडत. सो रिस्पेक्टिंग त्यांची प्रायव्हसी आणि त्यांची जी इच्छा आहे, तर जे काही टेस्टिमोनियल्स असं मी कुणाला काही असं फोर्स करत नाही. ज्यांना कुणाला स्वतःहून द्यायचं आहे ते देऊ शकतात किंवा गुगलवरती रिव्ह्यूज टाकू शकतात. बट कुणाचा चेहरा घेऊन जेव्हा त्यांची एवढी इच्छा नाही आहे, कम्फर्ट नाही आहे त्यांना करणं हे मला थोडं पटत नाही. सो या गोष्टीपासून थोडंसं मी लांब राहतो. आणि वर्ड ऑफ माऊथनंच ॲक्च्युली मग जे काही मेनली पब्लिसिटी होती ती होत राहते. राईट. मला असं वाटतं की गायनेकोमास्टियाबद्दलच्या मिथ्स पण बऱ्याच आहेत. तर हे थोडंसं मिथ बस्टिंग आपण करू शकलो तर? येस नक्की. की काय म्हणजे मिथ्स काय आहेत आणि ज्या मिथ्सच आहेत हे जाणून घेतलं पाहिजे. सगळ्यात मोठा मिथ म्हणजे की गायनेकोमॅस्टिया असं काही नसतं. असं बऱ्याच लोकांची कन्सेप्ट असते की काही नाही, फक्त थोडं वेट वाढलं आहे, चरबी वाढली आहे, एक्सरसाइज कर निघून जाईल. दुसरं मिथ असणार की त्रास होत ह्याच्यामध्ये ग्लँड वगैरे काही नसतो, फक्त फॅट असतं, एक्सरसाइज केल्यानं सगळं निघून जाईल. काही प्रॅक्टिशनर्स असतात जे मसाजेस ॲडवाईस करतील किंवा वेट लॉस ॲडवाईस करतील. जस्ट आपण आता हा विषय काढला म्हणून ज्या लास्ट वीकमध्ये ऑपरेट केलेला एक पेशंट होते आमचे, ते माझ्याकडे 2022मध्ये आले होते पहिले. बरं. ग्रेड 3 गायनेकोमॅस्टिया होता, म्हणजे बऱ्यापैकी मोठा गायनेकोमॅस्टिया होता. तपासून मला तर ग्लँड सगळा फील झाला की आहे ग्लँड त्यांना आणि एक्स्ट्रा फॅट पण आहे. सर्जरीचा ॲडवाईस दिला मी. त्यांनी असा डिसिजन घेतला त्यांच्या फॅमिली डॉक्टरला विचारून की आपण एक्सरसाइजनंच ट्राय करू. आणि सोनोग्राफीमध्ये खूप काही क्लिअर नव्हतं की किती ग्लँड आहे, किती फॅट आहे. जसं मी बोललो की थोडंसं सोनोग्राफीमध्ये पण फायब्रोफॅटी टिश्यू आणि ग्लँडमध्ये कधी कधी ते डिफरेंट नाही करत नीट. त्यांनी ट्राय केलं सगळं, ऑलमोस्ट एक 30 ते 40 किलोच्या आसपास वेट लॉस केला त्यांनी. एवढे हो ते चांगलं केलं, हेल्थ वाईज व्हेरी नाईस, व्हेरी गुड. आणि त्यानंतर परत आले आफ्टर 3 इयर्स की गायनेकोमॅस्टिया काही जात नाही आहे, लग्न आलेलं आहे, आता काय करायचं. तुम्हाला जे पहिले सांगितलं होतं मी आता तेच सांगतो आहे. हा गायनेकोमॅस्टियाचा पार्ट जो आहे, तुम्ही एक्सरसाइज, वेट लॉस, इंजेक्शन, सगळं मसाज जे करायचं करा, नाही जाणार आहे. सर्जरीची गरज आहे तुम्हाला. तेच केलं आपण. सर्जरी केली, छोटासा इन्सिजन. त्याला आता ॲज आय सेड अराऊंड एक 7 दिवस ते 8 दिवस झालेले आहेत. ऑलमोस्ट राईट नाव सुद्धा काही कळत नाही की काही ऑपरेशन केलं आहे ते. येस. स्किन टायटिंगमध्ये आपण त्यांना रेडिओ फ्रिक्वेन्सी स्किन टायटिंग पण केलेलं आहे, ज्याने की ॲडिशनल थोडंसं स्किन टोनिंग चांगलं होईल. इमिजिएट रिझल्ट्सच खूप चांगले आहेत, विच आर गोइंग टू इम्प्रूव्ह. म्हणजे आता पुढच्या एका महिन्यामध्ये आणखीन छान होणार आहे ते. आणि एका वर्षानंतर जर आपण बघितलं तर काही आपल्याला कळणार पण नाही की यांना कधी गायनेकोमॅस्टिया होता किंवा ते काही निशाण नाही, व्रण नाही, काही नाही. सो हे मिथ्स जे आहेत की जिम ट्रेनर्स बोलतील मी तुम्हाला एक्सरसाइज करून काढून टाकतो. आता मी एक यूट्यूब नाही, आय थिंक इन्स्टावरती रील पाहिली होती, माझ्या जिममध्ये या एक्सरसाइज तुमचा सगळा गायनेकोमॅस्टिया घालून टाकीन. हो, नाही शक्य. किंवा एस्टॅब्लिश गायनेकोमॅस्टिया आहे, मसाजेस किंवा इंजेक्शन्स निघून जाईल, नो. सो हे बेसिक एक जे मिथ, ह्याच्यावर सगळे चालू होत आहेत मिथ सगळे. गायनेकोमॅस्टिया असेल
ट्रीट करण्यासाठी फक्त आणि फक्त सर्जरी, दुसरं काहीही काम करणार नाही आहे. स्युडो गॅयनेकोमॅस्टिया ज्यांना आहे, जर स्युडो गॅयनेकोमॅस्टिया आहे तरच एक्सरसाइजने जाऊ शकतो. अदरवाईज गॅयनेकोमॅस्टिया फक्त सर्जरीने ट्रीट होतो, बाकी कशाने ट्रीट होत नाही. तुम्ही आत्ता जशी केस स्टडी सांगितलीत मागच्या आठवड्यातलीच, तसं गेल्या 15 वर्षात तुमच्या लक्षात राहिलेल्या अशा काही स्पेसिफिक केसेस आम्हाला सांगू शकता? बऱ्याच असणार आहेत, कारण काय गायनेकोमॅस्टिया जर आपण म्हणजे स्वतःच्या प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये जर मी किती केले बघितले तर 4 आकड्यांमध्ये तरी झाले असणार आहेत आता, रफ कॅल्क्युलेशनप्रमाणे माझ्या. काही काही स्टँडर्ड होतात जे आपण एकदा ऑलरेडी बोललो की ॲक्च्युली आता त्यांनी ट्राय केली होती, लाईफ बदलली आहे. एक आणखीन एक आहेत असे ग्रस्त होते ज्यांनी ॲक्च्युली डॉक्टरकडेच गेले होते, पण जनरल सर्जन गेले होते. सर्जरी त्यांच्याकडे करून घेतली, सर्जरीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स झाले. आता मी तेव्हाचे डिटेल्स ऑब्वियसली मला माहीत नाहीत नीट काय होते ते, पण एवढा मोठा कट होता एका साईडला आणि त्यांचं निप्पल पण काढून टाकलं होतं सर्जरीच्या वेळेस. गॅयनेकोमॅस्टिया अजूनही होता, ग्लँड थोडा होता, फॅट होता. दुसऱ्या साईडला पण थोडा गॅयनेकोमॅस्टिया होता, तिकडं फॉर्च्युनेटली निप्पल काढलं नव्हतं. आणि मग आले होते माझ्याकडे, तर ह्यांच्यामध्ये 2 स्टेजमध्ये सर्जरी केली. मग पहिल्या स्टेजमध्ये जसं आपण नॉर्मली करतो, छोटासा कट घेतला परत निप्पलमध्ये, तिकडनं ग्लँड आणि फॅट काढलं. दुसऱ्या साईडला जिकडं निप्पल काढलं होतं, जो स्कार होता त्याच्यामधनंच आपण परत सर्जरी करून लायपोसक्शन, ग्लँड काढणं हे दोन्ही गोष्टी केल्या. आणि आफ्टर 4 months त्या ठिकाणी आपण एक छोटी प्लास्टिक सर्जरी करून नवं निप्पल बनवलं. हो, आता बऱ्यापैकी इफेक्ट जो आहे चांगला दिसतो आहे. त्यांना पुढचा पण ऑप्शन दिला होता मी की आता निप्पल बनवलं आहे तर निप्पल आणि येलोचं आपण टॅटूइंग करूया. जर आपण टॅटू गोंदवतो आपण, तसं मेडिकल टॅटूइंग पण असतं वेगवेगळ्या रंगाचं. सो फॉर वॉट रिझन की कॅन्सरनं की इंजिनी जर निप्पल निघाला असेल किंवा लिप्समध्ये काही असेल तर आपण तसं टॅटूइंग करू शकतो कलरचं. त्यांना तो ऑप्शन दिला होता, पण ते खुश होते की एवढं झालं आहे, फ्लॅट झालं, निप्पल आलं आहे, आय एम ओके विथ इट, मला आणखी नाही करायचं. पण दॅट वॉज वन व्हेरी डिफरंट थिंग, असं की वेगळं काही झालं. आता त्यांनी कुणाकडनं केलं आणि का झालं असं थोडंसं धक्कादायक आहे, पण आपल्याला ते सॅल्वेज करता आलं. राईट. बॉडी बिल्डरमध्ये खूप दिसून येतं आहे की आपण सर्जरीच्या आधी त्यांना असं बघतो, त्यानंतर आपण ग्लँड काढला, ती एक्स्ट्रा स्किन टाईट झाली, सगळं झाली, आणि काही लोकांनी ॲक्च्युली कॉम्पिटिशनमध्ये त्यांचे फोटोज पाठवलेत. आता मी जर त्यांचा चेहरा मला माहीत नसता तर ती बॉडी बघून तर मी सांगितलं नसतं की हे सेम व्यक्ती, हीच व्यक्ती आहे ती, आणि स्कार पण दिसत नाही, सो कळत पण नाही की ॲक्च्युली गॅयनेकोमॅस्टिया होते. आणि स्विमिंग ॲक्च्युली जे आपण बोलतो की शर्ट काढायला घाबरतात, तसं पण आहे की पाण्यात जाणंच बंद केलं होतं. हो, आमच्या एका पेशंटने की नाहीच, जवळच फिरकायचं नाही, ना समुद्रात ना स्विमिंग पूलमध्ये, आणि आता रोज चालू आहे स्विमिंग. तर ह्या गोष्टी ऐकल्यावर थोडंसं बरं वाटतं, फील गुड फॅक्टर येतो. सो हे असे काही काही इन्सिडेंट्स आहेत आपले. कारण मला असं वाटतं की काही प्रोफेशन्समध्ये असं अपेक्षित असतं, म्हणजे एस्पेशली डिफेन्समध्ये, की तुम्ही कुठली सर्जरी नाही झालेली पाहिजे. तर असं पण काही सक्सेस स्टोरीज आहेत? आता हा विषय मी टाळत होतो, पण तुम्ही आता तो काढलाच आहे तर मग आपण बोलू शकतो. डिफेन्सचा जो मी तो मेडिकलचा जो पार्ट असतो त्याच्यामध्ये कधी गायनेकोमॅस्टियाला च्या कारणानं रिजेक्ट केलं जातं. आता त्यांचे एक्झॅक्ट क्रायटेरिया जे असतात, ग्रेड्स फिक्स नाही आहेत, पण दे कॅन रिजेक्ट यू. तर तसे पण बरेच जण आपल्याकडे येतात, अदर रिजेक्ट झालेले असतात किंवा त्यांना कोणीतरी सांगितलेलं असतं की हे तुमचं मेडिकलमध्ये पुढं जाणार नाही आहे. तर मग तेव्हा आपण असे आहेत ज्यांचे सर्जरीज केल्यात आणि ते फिट असतात, बॉडी प्रिपरेशनमध्ये असतात, तरीसुद्धा तो ग्लँड आणि फॅट तर काही जाणार नाही आहे. सो छोटा 1 सेंटीमीटर कटमध्ये आपण सर्जरी केली, ग्लँड काढला, फॅट काढला. आफ्टर 3 months म्हणजे 2-3 महिन्यामध्ये तर तिथं कट दिसत पण नाही, काहीच कळत नाही, मेडिकलमध्ये पण कळणार नाही. प्रॉपर फ्लॅट चेस्ट मसलसारखा शेप त्यांना मिळाला आहे. त्यानंतर जाऊन मेडिकल क्लिअर केलेली आहे, आता सर्व्हिसमध्ये आहेत. ग्रेट. कुठलीही मेडिकल प्रोसिजर म्हणली, सर्जरी म्हणली की त्याचे काही साईड इफेक्ट्स होतील का, असा प्रश्न अनेक लोकांच्या मनात येतो, जो साहजिक आहे. गायनेकोमॅस्टियाची सर्जरी केल्यामुळे काही साईड इफेक्ट्स किंवा काही असं होऊ शकतं? साईड इफेक्ट्स जसं मी बोलला की प्रत्येक प्रोसिजरला काही ना काहीतरी साईड इफेक्ट असतात. तर गायनेकोमॅस्टियामध्ये 2-3 गोष्टी होणारच होणार आहेत. सगळ्यात पहिले की थोडंसं स्वेलिंग असणार काही दिवस, थोडा स्टिफनेस सोनेस असणार आहे त्या एरियामध्ये. ह्या गोष्टी नाही बदलू शकत, ते कुठल्याही सर्जरीनंतर किंवा कशानंतरही होणार तुम्हाला, पण हे सेल्फ लिमिटिंग आहे. आणि गायनेकोमॅस्टिया ऑपरेशन केल्यामुळे
आयुष्यामध्ये नंतर कुठल्याही प्रोसिजरमध्ये, कुठल्याही ॲक्टिव्हिटीमध्ये कशातही काहीही रिस्ट्रिक्शन येणार नाही आहेत. तुमच्या मसल पॉवरला काही फरक पडत नाही, तुमच्या फ्युचर ब्रीदिंगला म्हणा, किंवा तुम्ही बऱ्याच लोकांना असं असतं की हार्ट तिकडं आहे तर हार्टला काही होणार आहे का? राईट. स्किन आहे, त्याच्याखाली चरबी आणि ग्लँड आहे, त्याच्याखाली मसल आहे, मग आपले रिब केज इकडे आणि त्याच्या खाली हार्ट आणि लंग्स आहेत. सो काहीच होणार नाही आहे. जस्ट इनिशियल काही दिवस थोडं डिस्कम्फर्ट असेल तो असेल, त्यानंतर नथिंग ॲट ऑल. राईट. एक शेवटचाच प्रश्न की तुम्ही कॉस्मेटिक सर्जनात तर थोडी उत्सुकता आहे की आपण गायनेकोमास्टियाविषयी जाणून घेतलं, अशा आणखी कुठल्या कुठल्या सर्जरीज तुम्ही करता किंवा ज्याला डिमांड आता वाढताना दिसते तुम्हाला? ओके, गायनेकोमॅस्टिया सगळ्यात कॉमन आपण डेफिनेटली म्हणू शकतो सर्जरी जी मी करतो. त्यानंतर रायनोप्लास्टी म्हणजे नाकाचा शेप चेंज करणे, तर साईज वाढवायचा आहे किंवा छोटा करायचा आहे, वाकडं नाक सगळं करायचं आहे, शार्प करायचं आहे, त्याला आपण नोज जॉब पण म्हणतो, ती सर्जरी आहे. त्यानंतर लायपोसक्शन, बॉडी शेपिंग, चरबी कमी करणे, टमी टक किंवा पोस्ट प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा थोडंसं स्किन जास्त वाढते किंवा मसल सेल होतात ते रिपेअर करण्यासाठी, फ्लॅशच्या मारण्यासाठी टमी टक आपण करतो. हे बऱ्यापैकी कॉमनली आजकाल दिसून येतात. जेंडर रिअसाइनमेंट आता खूपच वाढत चाललेला आहे आणि तो पण एक माझा एक स्पेशालिटी विषय आहे. म्हणजे जेंडर चेंज फ्रॉम मेल टू फिमेल किंवा फिमेल टू मेल, या गोष्टी पण आपण बऱ्यापैकी कॉमनली करतो. हे सगळे आपण थोडे मेजर सर्जरीज म्हणतो आहे. जर म्हटलं की मायनर सर्जरीजमध्ये की छोटे प्रोसिजरमध्ये काय काय येतं, डिम्पल क्रिएशन म्हणजे गालावर खळी जी असते तर ती आपण बनवून देऊ शकतो विदाऊट अ स्कार. फक्त हसताना ती दिसते आणि नंतर ती गायब होते. हे बऱ्यापैकी कॉमन आहे. की काही तीळ असतात किंवा छोटे बम्प्स किंवा सिस्ट वगैरे असतील जे प्रॅक्टिकली इनव्हिजिबल स्कार असायला पाहिजे, की दिसायला नको, कोणाशी बोलताना कळायला नको, तर ह्या गोष्टी खूप कॉमनली होतात. असे बरेचसे प्रोसिजर्स आहेत. सो दिस काही कॉमन तुम्हाला सांगितले मी यातले. येस, थँक्यू. मी तुम्ही आलात आणि गायनेकोमास्टिया या विषयाबद्दल ज्याच्याबद्दल माहितीच नाही आहे, मलाही नव्हती आणि अनेकांना नसणार आहे, याच्याबद्दल माहितीच दिलीत आणि तुम्ही वेळात वेळ काढून आलात. तुमचे मनापासून आभार. थँक्यू सो मच. आभारी आहे. तुम्हाला सगळ्यांना हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तसंच काही प्रश्न असतील, जसं मी मगाशी म्हणलो, काही प्रश्न असतील, शंका असतील, तसंच आपल्याला स्वतःला गायनेकोमास्टिया आहे का, हे असं जर काही डाऊट्स असतील तर त्याविषयी पण तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. जर तुम्हाला थेट विचारायचे नसतील तर आम्ही डॉक्टरांचे डिटेल्सही देतो आहे, त्यांच्या क्लिनिकची वेबसाईट किंवा मेल ID हे पण आम्ही शेअर करतो आहे मुद्दाहून. तुम्ही थेट त्यांच्याशी संपर्क साधू शकता. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग केससोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.